नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गुळाचा शिरा बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे। चवीप्रमाणे तुम्ही गूळ घ्या। मी 50 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। तर त्यासाठी बघा, 1 टोप घेतलेला आहे। ज्या वाटीने आपण भरून गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या प्रमाणे आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचे, म्हणजे डबल पाणी घ्यायचं। 1 वाटीला 2 वाटी पाणी, सेम वाटीचं माप घ्यायचं। तर बघा, हे 2 वाटी मी पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 2 विलायच्या मी अशा फोडून टाकल्या, तुम्ही जरी पावडर करून टाकली तरी चालेल। आणि हा गूळ घेतलेला आहे, तुम्ही गोडीप्रमाणे कमी जास्त घ्या, त्यामुळे मी गुळाचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं नाही आहे। आता हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, नुसतं गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे। गूळ तुम्ही फोडून घेतला तरी चालेल, असा ठेवला तरी त्याचं पाणी होतं। हे मी गॅसवर आपण गरम करून पाणी करून घेऊया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा 3 चमचे मी तूप टाकलेलं आहे। ते आपलं घरी बनवलेलं तूप आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे आळलेलं आहे। तूप आपलं वितळलेलं आहे। तर फास्ट गॅसवर मी केलं होतं, आता मीडियम गॅस करते। बारीक गॅस केला तरी चालेल, कढई चांगली गरम झाली। ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी रवा भरून घेतलेली आहे वाटी, आणि बारीक रवा घेतला आहे। मोठा रवा घेतला तरी चालेल। आपल्याला हे बारीक गॅसवर बघा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा आहे। एकसारखा हलवत राहायचं, करपून द्यायचं नाही आहे। आणि चांगला कलर येतो ह्याला भाजून द्यायचं। चांगला भाजल्यानं त्याचा वास एकदम छान असा येतो, मग समजायचं की रवा चांगला भाजलेला आहे। बघा, असा कलर चेंज झाला पाहिजे। असा कलर बघा कसा आलेला आहे। एकसारखं मी हलवत आलेले आहे मीडियम गॅसवर। बारीक गॅसवर जरी केला तरी चालेल, पण एकसारखं आपण असं हलवत राहायचं। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये बघा बदाम, काजू, पिस्ता, चारोळे आणि मनुके तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण काय फरक पडत नाही आहे। तर ह्याला 1 मिनिटभर मी असं हलवून घेते, परतून घेते। बदाम, काजू टाकल्यानंतर बघा मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे। आणि जे आपण गुळाचं पाणी जे केलं होतं ते आपण टाकून घेऊया। तर ह्याच्यामध्ये बघा वेलची पण मी टाकलेली, वेलचीसह टाकते मी ते पाणी। तर असं बघा बुडबुडे येतात आणि आपल्या अंगावर उडतात, तर एकदम मागं सरून असं वतायचं। थोडंसं हलवल्यानंतर परत वतायचं। जर काय घाण असेल तर मी तुम्हाला दाखवते, हे गुळाचं मी पाणी का केलं होतं। काय जर घाण असेल तर खाली राहते। हे बघा, जर खडे बिडे काय असतील का नाही, तर बघा ह्याच्यामध्ये कचरा दिसतोय बघा, खडे दिसतात। कापून आपण जरी टाकला ना तरी चालेल, पण हे असे खडे असतात किंवा काय घाण असते तर ते खाली राहते, म्हणून असं पाणी करून टाकायचं। तर बघा, हे चांगलं मिक्स करून घेऊया। आपल्या गोडीप्रमाणे गूळ टाका। आता ह्याच्यावर आपल्याला लगेच झाकण ठेवायचं आहे। गुळाचं पाणी ओतलं की एकदा हलवायचं आणि लगेच झाकून ठेवायचं, आणि चांगलं हे शिरा आपला वापरून द्यायचा। शिरा आपण झाकून ठेवला होता, तर प्लेट काढून घेऊया। तर बघा कसा छान असा झालेला आहे आणि चांगला वापरलेला आहे बघा, आणि एकदम सुटसुटीत होतो आणि 1 नंबर चवीला लागतो। तर माझ्या पद्धतीने असं करून बघा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।